भारत हा विविध कलांनी विविध संस्कृतींनी नटलेला देश आणि या भारतातील विविध कला परंपरांचं संस्कृतीचं त्याचबरोबर विविध प्रकारच्या हस्तकलांचं दर्शन घडवून देणारा दरवर्षी गोव्यात आयोजित केला जाणारा लोकोत्सव यावर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित केला जातो। पश्चिम संस्कृती कला केंद्र क्षेत्र उदयपूर त्याचबरोबर कला आणि संस्कृती संचालनालय गोवा यांच्या संयुक्त विद्यमानं कला अकादमीमध्ये हा लोकोत्सव यावर्षी साजरा केला जातो आहे। कला अकादमीच्या दर्या संगममध्ये मोठं असं भव्य दिव्य असं 3 मजली स्टेज पाठीमागे तुम्ही बघताय की साकारलेलं आहे आणि या बाजूला या ठिकाणी हस्तकला कारागिरांचं स्टॉल्स किंवा विविध प्रकारचे स्टॉल्स आपल्याला या लोकोत्सवामध्ये पाहायला मिळणार आहेत। कोणकोणत्या प्रकारच्या हस्तकला कारागिरांच्या गोष्टी किंवा कला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत त्याचा एक छोटासा धावता आढावा आपण आज घेणार आहोत। पाहूयात कोणकोणत्या गोष्टी या लोकोत्सवाच्या या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळणार। लोकोत्सवामध्ये विविध प्रकारच्या वस्तूंचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतं। हस्तकला कारागिरांनी ज्या हातांनी बनवलेल्या ज्या वस्तू असतात त्यांचं प्रदर्शन या ठिकाणी लावलं जातं आणि अशाच प्रकारची काही मातीची भांडी जी हातानं बनवलेली आहेत त्याचं इथे प्रदर्शन भरवलं गेलं आहे। आपण कशा पद्धतीनं ही मंडळी हे कलाकार हे हस्तकला कारागीर या प्रकारच्या गोष्टी बनवतात, मातीची भांडी बनवतात आणि त्याच्यामध्ये देखील 2 प्रकार आहेत, एक मशिनरीद्वारे बनवलं जाणारं आणि एक हातानं बनवलं जाणारं। तो देखील आपण फरक पाहणार आहोत। आपण थेट त्या विक्रेत्यांशी बातचीत करूया, त्या कलाकारांशी बात करूया, कारागिरांशी बात करूया। मॅडम तुमचं नाव? माझं नाव दीपाली कुंभार आहे सर। तर माझी फॅमिली पूर्ण हेच करते, ठीक आहे। तर हे महाराष्ट्रामध्ये बनतं, तर इथं बनवण्यासाठी तेवढे जागा अवेलेबल्स आणि रेंट परवडत नाही, तर आम्ही ते तिकडंच बनवतो, ठीक आहे। आणि हे जी वस्तू आहे ही आम्ही हँडमेड केलेली आहे, हे हँडमेड वस्तू आहे आणि ह्याच्यामध्ये टेराकोटा पण येतं, म्हणजे मशनरीचे सामान पण येतात। तर मशनरीच्या सामानमध्ये काय होतं, तुमचे मशनरीचे सामान आहे त्याच्यामध्ये काही लिक्विड्स घालावे लागतात, ओके। तर ते घट्ट बनतात आणि जाड बनतात। तर जसं का हे आहे ह्याला बराच वेळ तुम्ही टिकवू शकता। इव्हन ह्याची कपॅसिटी कमी असते, जसं थंड वगैरे असतं ना तर त्याची कपॅसिटी कमी असते। म्हणजे पाण्याचं आहे आमचं हँडमेडचं, तुम्हाला 20 मिनिटात पाणी थंड मिळेल, जसं आम्ही तुम्हाला सांगू ते फॉलो केलात तर। दुसरी गोष्ट आहे लहान मुलांची खेळणी जे आहेत, बाकीचे गणपतीच आहेत, हे सगळं व्हील्सवर बनवलेलं जातं आणि गणपती आहे ते स्वतः आम्ही हातानं बनवतो। आता या ज्या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या निदान बनवायला किती वेळ लागतो? ॲक्च्युली कसं आहे, हां मॅजिक पॉट आहे, ह्याच्यामध्ये लिकेजेस पण खूप होतात। तर आम्हाला पहिल्यांदा कुठल्या कस्टमरला द्यायचं आहे तर त्याला चेक करूनच द्यावं लागतं। जसं आम्ही बनवलं आहे तर ह्यामध्ये काय होतात, इथून होल्स वगैरे होतात, तर आम्हाला ते कळतं, भट्टीमध्ये ते फुटून जातं, तर इथून आम्ही चेक करूनच लोकांना देतो। हा मॅजिक लॅम्प आहे, इकडून त्याला ऑइल घालावं लागतं, इकडून तुम्ही दिवा लावू शकता। हे आहे, परत तुम्हाला दाखवायचं, ॲक्च्युली तुम्ही नेल्यानंतर तुम्हाला ते पाण्यामध्ये ठेवावं लागतं, पाणी भरून वगैरे ठेवला, यूज करायचं आहे, पहिल्या दिवशी सुकवावं लागतं। बनवायला तुम्हाला मिनिमम 15 मिनिट 20 मिनिटं, कारण हे जे राऊंडिंग आहे सेट व्यवस्थित आलं ना तर ते ओके आहे, कारण ह्याची जरा प्रोसेस खूप आहे। प्लस हा पण दिवा आहे, कारण इथं गोव्यामध्ये भरपूर लोकांनी ह्याला प्रोत्साहन दिलं आहे, तर हा दिवा आम्ही साईटून केला आहे आणि मध्ये दिवा ठेवून तुमचे रांगोळीचे प्रदर्शन वगैरे तुम्ही करू शकता, तर त्याच्यासाठी केलं आहे। तोरणस वगैरे आहेत, तर तेही तुम्ही तुम्ही हातानं वस्तू बनवता ह्याला काय म्हणता तुम्ही? आम्ही मातीची भांडीच म्हणतो, पण ॲक्च्युली आता मशिनरीद्वारे बनवली जाते त्याला टेराकोटा म्हणतात, पण आता ह्याला सुद्धा सगळ्यांनी टेराकोटा अशीच नावं दिलेली आहेत। बऱ्यापैकी आम्ही ह्याला टेराकोटाच म्हणतो। आता त्याच्यामध्ये आमचे ॲरोमाज आहेत, परत तुम्हाला दिवे मिळतील, गणपती विविध प्रकारचे आहेत, जसं नारळावरती बसवलेला, कळशीवरती बसवलेला, वेगवेगळे म्हणजे गणपतीचे पण आयटम्स आहे ना। इकडे तर तुळशीसाठी दिवे लागतात, तर तेही मी वेगवेगळ्या पद्धतीने केलेले आहेत। भारतातील लोककला संस्कृतीचं लोककला परंपरेचं दर्शन घडवणारा लोकोत्सव यावर्षी मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आला आहे। पश्चिम क्षेत्र संस्कृती केंद्र उदयपूर आणि कला आणि संस्कृती संचालनालय गोवा यांच्या संयुक्त विद्यमानं कला अकादमीतील ह्या प्रांगणामध्ये दरवर्षी हा लोकोत्सव आयोजित केला जातो आणि लोकोत्सव 2024 यावर्षी देखील चांगल्या प्रकारे यावर्षी आयोजित केला जातो आहे। विविध प्रकारच्या लोककला परंपरा त्यामध्ये लोकनाट्य असतील, लोकगीत असतील,
लोकनृत्य असेल, अशा विविध प्रकारच्या लोककला परंपरांचं प्रदर्शन, त्यांची कला आपल्याला लोकोत्सवामध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर हस्तकला कारागिरांचं एक भव्य दिव्य प्रकारचं अशा व्यासपीठ आपल्याला या लोकोत्सवामध्ये पाहायला मिळतं. कोणकोणत्या हस्तकला प्रकारांचा संगम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो त्याचा एक छोटासा आढावा आपण घेणार आहोत. आणि कोणकोणते हस्तकला कारागीर त्यांच्या वस्तू किंवा त्यांच्या कला आपल्याला या लोकोत्सवाच्या या प्रांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत याचं एक छोटंसं दर्शन, छोटासा आढावा, धावता आढावा आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपण बघूयात की कोणकोणत्या प्रकारच्या वस्तू या लोकोत्सवाच्या या दालनामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुरू करूयात. विविध प्रकारचे दागिने म्हटलं की स्त्रियांना भावणारे विविध प्रकारचे दागिने या लोकोत्सवाच्या दालनामध्ये, भव्य दिव्य अशा दालनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यातल्या त्यात राजस्थानी प्रकारच्या पंचधातूपासून बनवलेली ज्वेलरी, ऑक्सिडाइज प्रकारची ज्वेलरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि ती कशा पद्धतीनं बनवली जाते, कशा पद्धतीनं ती हँडमेड ज्वेलरी तयार करण्यासाठी त्यांना वेळ लागतो, ही सगळी प्रोसिजर आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. विविध प्रकारची ज्वेलरी आहे, पण होता होईल तितकी आपण ज्वेलरी तुम्हाला समजून सांगणार आहोत. सर जी, आपका नाम? मेरा नाम कमलेश्वर शर्मा है सर. तो मैं राजस्थान जयपुर से आया हूँ और ये हमारा हैंडीक्राफ्ट का आइटम से ज्वेलरी का पंच धातु का बनाया होता है. ऑक्सीडाइज ज्वेलरी से इयरिंग्स है, नेकलेस वगैरह से आएगा. इस टाइप में डिफरेंट टाइप में रहेंगे ये. और हम कस्टमर रेगुलर आते हैं, हमेशा आते जाते रहते इधर में. तो ये जो ज्वेलरी आप बनाते हैं ये किसी मतलब साँचे में डालकर बनाया जाता है या हाथ से? सांचे में डाल के बनाया जाता है. फिर उसको हैंड कार्विंग प्रोसेसिंग टूल वर्क आएगा थोड़ा बहुत. अच्छा, कार्विंग हाथ से करते हैं. तो बेस पूरा उसका आपको उससे डाई से बनाना पड़ेगा सभी का. डाई ने बना. और कुछ चीज़ें हैं जो हैंडीक्राफ्ट की रियल हाथ से भी बनाई जाती है. यानी कौन सी दिखाइए? जैसे कि ये ऐसे कुंदन ज्वेलरी हो गई, ये वाली स्टेप में ना, ये ले लीजिए हाथ में. ये वाला देखिए स्टेप से. तो ये कैसे बताइए? ये सब इसमें 2 टोन फिनिश होता है. इसमें गोल्ड का फिनिश आएगा, ये स्टोन्स लगाया हुआ है, ये सब चीज़ें हाथ से किया हुआ सर काम, कारीगरी पूरा. अच्छा, ये स्टोन कौन सा है? ये रेड स्टोन है सर इसका. अच्छा, ये ओरिजिनल स्टोन होता है? नहीं, सेमी प्रेशर स्टोन से सभी है. वो क्या होता है? ये सेमी प्रेशर स्टोन से क्या है, स्टोन्स का सेकंड पार्ट होता है, उसको मतलब ये करके इसका कॉस्ट आपको कम रहेगा. मतलब ओरिजिनल रहेगा तो इसका प्राइस आपको बहुत ज़्यादा हाई हो जाएगा. अच्छा, तो ये रीप्रोडक्ट हो गया इसका एक तरफ से. ऐसा है. तर हे अशा वेगवेगळ्या प्रकारची स्टोन्सच्या आणि ऑक्सिडाइज प्रकारची ज्वेलरी इथे पाहायला मिळते. त्याचबरोबर एक सुंदर अशी ज्वेलरी है ज्याच्यामध्ये पेंटिंग काढलेली है. इसके ऊपर पेंटिंग कैसे बनाते हैं आप लोग? पेंटिंग है सर, वो ऑक्सड ये वेजिटेबल्स कलर्स का है सभी. ये हमारे आर्टिस्ट होते हैं, वो बनाते हैं सर. इसमें आपको वेजिटेबल डाई कलर सर. इसमें आपको डिफरेंट आएगा. उसमें राधा कृष्णा का भी आएगा उधर में, वहाँ पे इसके ऊपर तक कांच लगाया हुआ है सर, वो ताकि उसको पेंटिंग खराब नहीं होगा उससे. जैसे तो अंदर पेंटिंग लगा देते पेंटिंग लगाया हुआ है. हैं. और स्टोन्स की ज्वेलरी कैसी है बताइए? ये सब स्टोन्स का, ये सर इधर में रखा है ना, पूरा सब स्टोन्स का ज्वेलरी है. देखिए इधर में, ये देखिए, ये जेड स्टोन है. ये देखिए, अभी राजस्थान तो बहुत बड़ा है. राजस्थान में जैसे हर अलग एरिया को अलग अलग ज्वेलरी होगी, तो उसमें कौन से पार्ट है? ट्रेडिशनल राजस्थान का जयपुर का ये सर, ये हमारा ये पूरा जयपुर का. जयपुर की हाँ. ये हाथ में लगाने वाला जो है, हाथ में लगाने वाला ये ओल्ड टाइप का जब लेडीज, क्या कहते हैं इसे? ये इसे हाथ पे लगाने का होता है सर. ये ग्लास बोलते हैं इसको सर. ग्लास. ये कैसे बनता है? ये भी हाथ का ही बनाया जाता है. पतरा होता है इसका, पंचलोका का पतरा करके वो पूरा इसको ट्रेसिंग करता है. ट्रेसिंग करके इसको डिजाइन करने के बाद पूरा ये टूल वर्क आएगा पूरा इसके ऊपर आपको. ऐसा है. क्या कहते हैं इसको? पंच, ये ग्लास. लेकिन पंच धातु का पतरा आएगा, ये वाला बेस रहेगा इसका. उसको पूरा ऐसा डिजाइन करके फिर बनाया गया हुआ है. अभी प्राइस की बात करेंगे. कितने प्राइस से लेके, मतलब कम से कम और ज़्यादा से ज़्यादा क्या है? 100 रुपीज़ से आएगा ऐसा वाला. ये आपको
100 रुपीज़ हाँ पायल स्टार्ट होगा, फिर वो आपको डिपेंड ऑन डिजाइन एंड कलर के ऊपर से उसके स्टोन्स की क्वालिटी के ऊपर डिपेंड करता है। नेकलेस तो- भी दिखाइए, मतलब कितने प्राइस के है? ये इसका 450 का आएगा इस कप का, देखिए। अच्छा, और वो बड़ा वाला गले का? ये पंचधातु का है, आपको ये 7500 रुपीज़ का है सर ये। अच्छा, हाँ और उसके ऊपर स्टोन्स भी लगाए हुए? स्टोन्स भी लगा हुआ है सर। तो सभी रेंज में आपको स्टार्टिंग प्राइस आपको 550 450 से लेके 7000 8000 तक रेंज सभी मिलेगा सर आपको। अच्छा, मतलब 100 रुपए से लेके 10,000 रुपए 10,000 की तक का आपकी ज्वेलरी ज्वेलरी है हमारे पास, पूरी की पूरी राजस्थान की राजस्थान की antique हैंड design। एंटिक डिजाइन। लोकोत्सवामध्ये विविध प्रकारच्या हस्तकला कारागिरांच्या वस्तू या ठिकाणी या लोकोत्सवाच्या दालनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात। विविध प्रकारच्या पेंटिंग्स असलेल्या एका शॉपमध्ये आपण आहोत। मेटल पेंटिंग असेल, बबल पेंटिंग असेल, 3D पेंटिंग असेल, अशा विविध प्रकारच्या पेंटिंग आणि खास करून राजस्थान अजमेर या भागातून ह्या असलेल्या पेंटिंग या आपण या ठिकाणी पाहतोय आणि या कशा प्रकारे ह्या पेंटिंग्स ह्या हातानं बनवल्या जातात त्याच्यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी राजस्थानवरतून कलाकार आहेत। मैम आपका नाम? मेरा नाम वर्षा रानी, और जो ये हमारे मेन बनाने वाले कारीगर वो ये हैं उनका नाम? सुधीर कुमार। अच्छा, तो कौन सी प्रकार की पेंटिंग्स आपके पास है अभी? हाँ, हमारे पास मेटल कॉपर पेंटिंग है और बबल्स स्टोन पेंटिंग्स है और ग्लोसी पेंटिंग है, गोल्डन पेंटिंग है, कई तरह की पेंटिंग है, 5D है, 7D है, सभी तरह की पेंटिंग्स है। तो ये मेटल पेंटिंग जो है वो कैसे बनता है, कितना टाइम लगता है आपको बनाने के लिए और कैसे बना जाता है आपसे? तो वैसे तो एक पीस को तैयार करेंगे तो 5-6 घंटे लग जाएंगे, लेकिन हमारा क्या है कि जो एक साथ हम बनाते हैं तो उसी को फिर प्रोडक्शन के हिसाब से तैयार करते हैं। एक एक दो नहीं, अधिक मात्रा में तैयार किए जाते हैं। अच्छा, कौन सा मेटल यूज़ करते हैं? मेटल और कॉपर होता है, ये क्या काला नहीं पड़ता, अच्छा, इसलिए काम में लिया जाता है मेटल कॉपर शीट। तो ये लॉन्ग लाइफ ऐसा ही रहता है, काला नहीं पड़ता। अच्छा, ये जो हमें नए प्रकार की पेंटिंग्स दिख रही है, बबल पेंटिंग या स्टोन पेंटिंग आप कह रहे हैं, ये कैसे बनाई जाती है? और ये वॉशेबल भी है, आप कह रहे हैं कि ये पूरी तरीके से धो सकते हैं इसको, उसके ऊपर कुछ कांच भी नहीं लगाई है लेकिन फिर भी ये कांच के जैसा दिख रहा है। क्या ये, इसको कैसे एक्सप्लेन करेंगे, ये क्या है? ये देखिए, ये पेंटिंग्स है और हम इसको वॉश भी कर सकते हैं। बहुत सिंपल तरीका है, आप पानी, वाटर, कॉलिन कुछ भी ले सकते हैं। ये देखिए, फुल कभी ये वाटर, खराब नहीं हुई, इसका नहीं, कलर नहीं बिल्कुल कलर कुछ भी जाएगा? नहीं और इसका खराब होगा। स्टोन भी नहीं निकलेगा? बिल्कुल नहीं निकलेगा, हमेशा के लिए लॉन्ग लाइफ पैटर्न है और हमेशा ऐसा रहेगा। अच्छा, ये मटेरियल जो है कांच का है या किस तरीके का मटेरियल ये है? क्रिस्टल्स होते हैं, बबल्स बबल्स, स्टोन्स, कई प्रकार के इसमें हैं, बारीक मोटे सभी प्रकार के स्टोन काम में लिए हैं। अच्छा, लेकिन तो ये पहले- मटेरियल क्या होता है ये वाला? हम क्या पहले पेंटिंग बनाते हैं, फिर उसकी कोटिंग करते हैं, फिर हाई क्वालिटी की केमिकल कोटिंग करते हैं, फिर इसके ऊपर स्टोन्स बिछाते हैं, फिर एक कोटिंग और करते हैं, फिर एक कोटिंग और करते हैं, जिससे क्या हैवी हो जाता है, तो बिल्कुल ट्रांसपेरेंट, वॉशर प्रूफ और बिल्कुल कभी ख़राब नहीं होता है, इससे स्टोन भी नहीं निकलते हैं। तो इस ये कोटिंग करने के लिए आप कोई मशीनरी का यूज़ करते हैं या पूरा? नहीं, सब हैंड वर्क ही है। अच्छा, और ये 3D पेंटिंग्स दिख रहे हैं, जैसे ये शेर भी दिख रहा है पीछे, ये कैसे? ये तो कंप्यूटराइज्ड है। अच्छा, ये पूरा कंप्यूटर पे हाँ। आपने बनाया हुआ है। हाँ,